अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे बच्चों को गाली सिखानी है। बाय। गाना बजाओ। चम चम करता है ये नशीला, करना चाहे हर कोई। देखिए, एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का, दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा। तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे मिस्टर MP क्रिएशन्स या यूट्यूब चॅनलवर। तर मित्रांनो, आज आपण एकदम कडक असा विषय हार्ड व्हिडिओ केलेला आहे। तर मित्रांनो, तुम्ही काय करणार आहे, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला आपल्या सपोर्ट द्या, आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि बेल नोटिफिकेशनवर क्लिक करा। एवढंच करा, बाकी काय करायचं नाही, आणि आपले व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचे आहेत। तर मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ आपला विषय हार्ड केलेला आहे। प्रिव्ह्यूमध्ये जसं की तुम्ही बघितलं असेल, एकदम कडक आपला व्हिडिओ वाटतोय, त्यात काही शंका नाही। आणि आपण प्रतिभा जोशी या आपले इंस्टाग्रामवरील एक फेमस ॲक्ट्रेस आहे, ज्यावर आपण हा व्हिडिओ केलेला आहे। तर मित्रांनो, तुम्हाला अपेक्षा आहे मला व्हिडिओ तुम्हाला आवडला आहे, त्यात काही शंका नाही। तर आपण पटदिशी जाऊन आपल्या लाईक बटनवर क्लिक करा, आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑनवर सेट करा। तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल लागणार आहे ते आपण मटेरियल म्हणजेच आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे। सोबतच बिटमार्क XML फाईल आणि शेक इफेक्ट XML फाईल हे पण दिलेले आहे। तर मित्रांनो, आता आपण अलाइट मोशनचं नवीन वर्जन वापरणार आहोत, जे की नवीन आलेले वर्जन आपण ते आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तेही तुम्ही तिथून जाऊन डाउनलोड करू शकताय। आणि मित्रांनो, तुम्हाला बॅकअप फाईल पाहिजे असतील तर तुम्ही मला सांगा, मी त्यावर एक सेपरेट व्हिडिओ आणणार आहे। आपल्या जेवढे व्हिडिओ झालेले आहेत त्याचे सर्व बॅकअप फाईल प्लस एक शेक इफेक्ट XML फाईल हे आपले सर्व आपण कंबाईन करून आपण तुम्हाला देऊ शकतो, त्यात काही शंका नाही। तर चला मित्रांनो, आजच्या आपण आपल्या व्हिडिओला चालू करूया। मजा आया, और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं। तर मित्रांनो, जसं की मी तुम्हाला सांगितलेलं होतं की आपण आजपासून नवीन व्हर्जन अलाइट मोशनचं वापरणार आहे, तर ते आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, त्यात काही शंका नाही। तर मित्रांनो, फर्स्ट ऑफ ऑल म्हणजेच पहिल्यांदा आपल्याला यामध्ये बिटमार्क XML फाईल ही आपल्याला ओपन करून घ्यायची आहे। तर बिटमार्क XML फाईल ओपन करून घेतल्यानंतर मी जी प्रोसेस सांगत आहे ती तुम्ही नीट काळजीपूर्वक बघून घ्या, कारण आपलं अलाइट मोशन नवीन आहे, त्यामुळे आपल्याला वापरायला थोडं जड जाणार आहे। तर मित्रांनो, आपल्याला विषय काय करायचा आहे, यामध्ये आपल्याला पहिल्यांदा ओव्हरले ॲड करून घ्यायचे आहे। तर अशा प्रकारचे आपले ती ओव्हरले आहे ते आपल्याला ही ॲड करून घ्यायचे आहे। ती पहिल्या बिटमार्कवरून आपल्याला ती घेऊन जायची, अशी ओव्हरले आहे बघा, ती एकदम कडकमध्ये। तर आपल्याला ही थोडी ह्याचा आवाज आपल्याला कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने। जी फर्स्ट बिटमार्क आहे आपलं तिथं पण द्यायचं आणि तिथून आपल्याला कट करून टाकायचं आहे, आणि अशा प्रकारे आहेत बघा। आणि तुम्ही मित्रांनो, तुम्ही पाहतच असाल की आपलं जे बिटमार्क करायचं हे तर हे होतं, म्हणजे आपलं आयकॉन होतं ते इथं नाही आहे। तर यामध्ये बिटमार्क करायला आपल्याला वेगळी पद्धत आहे, तर ती मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगेनच कशी आहे। तर ते पुढच्या व्हिडिओसाठी तुम्ही वाट बघू शकताय। तर मित्रांनो, आता आपल्याला विषय काय करायचा आहे, इथं मी ही जे एक एक फोटो जोडत आहे ते तुम्ही एकदम सिलेक्ट करू शकताय, त्यात काही विषय नाही, कारण आपला अलाइट मोशन नवीन आहे। तर मित्रांनो, मी तुम्हाला ही दाखवण्यासाठी फक्त हे म्हणजे केलेलं आहे, म्हणजे तुम्हाला कळणार नाही त्यामुळे। तर आपल्याला अलाइट मोशन नवीन आहे त्यामुळे आपण एकदमच सर्व फोटोज आपण सिलेक्ट करू शकतो, त्यात काही विषय नाही। तर चला पटकन आपण सर्व फोटो सिलेक्ट करून आपले ते फोटोज जोडून घेऊया। तर मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकताय, आपली जी व्हिडिओ क्लिप स्टार्ट होणार आहे तिथंपर्यंत आपण ते फोटो जोडून घेतलेले आहेत, म्हणजे जे आपल्यामध्ये व्हिडिओ क्लिप आहे तिथं आपण जे फोटो जोडून घेतलेले आहेत तिथंपर्यंत आपल्याला यायचं आहे, आणि तिथं आपल्याला एक व्हिडिओ क्लिप ॲड करून घ्यायची आहे। जी व्हिडिओ क्लिप मी तुम्हाला मटेरियल बॉक्समध्ये दिलेलीच आहे, त्यात काही विषय नाही। आता ती फिल कंपोजिशन एरियावर क्लिक करून आपल्याला ती फिल स्क्रीन करून घ्यायची आहे। तर अशा प्रकारची ती ओव्हरले क्लिप आहे,
तुम्ही ती कोणतीही ॲड करू शकताय. मी तुम्हाला 3 ओव्हरले म्हणजेच क्लिप दिलेले आहेत. तुम्ही ही सुद्धा ॲड करू शकताय, नाहीतर अजून 2 आहेत ते पण तुम्ही ॲड करू शकताय. तुमच्या चॉईसने तुम्ही ती काहीही करू शकताय, त्यात काही शंका नाही. तर अशा प्रकारे आपली ही ओव्हरले क्लिप आहे ती तुम्ही जोडून घ्या. ह्याच्या परत आणि आपल्याला फोटो जोडून घ्यायचे आहेत नंतर. तर ते फोटोज पण तुम्ही लागलं जोडून घ्या मित्रांनो, कारण आपला व्हिडिओ मोठा होऊ शकतो, त्यात काही शंका नाही. त्यामुळे आपला वेळही वाचतो. त्यामुळे तुम्ही फोटोज पण पूर्ण जोडून घ्या. प्लस ही व्हिडिओ क्लिप मी तुम्हाला 3 दिलेले आहेत, त्यात तिन्ही पण तुम्ही जोडून घ्या. तर मित्रांनो, आपण अशा प्रकारे सर्व फोटोज प्लस व्हिडिओ क्लिप जोडून झालेलं आहे. आपलं 50% काम झालेलं आहे. आता आपल्याला मेन काम म्हणजे आपलं 50% काम करायचं आहे. तर आपल्याला इथे इफेक्ट अप्लाय करायचे आहेत. तर शिक इफेक्ट XML फाईल मी दिलेलीच आहे, तर ती तुम्ही जाऊन तिथून डाउनलोड करू शकताय, त्यात काही विषय नाही. तर आपल्याला सर्वात पहिल्यांदा हा वाला इफेक्ट कॉपी करायचा आहे, सेकंडवाला मधला. तर हा वाला इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे इथून. आणि आपले जे फर्स्टवाले फोटोज आहेत, म्हणजे मी तुम्हाला सांगतो की कुठं कुठं अप्लाय करायचा आहे. हा एक फोटो, एक दोन नंबरचा झाला, 3 असे जे इथंपर्यंत आपले फोटोज आहेत त्या सर्व फोटोजना आपल्याला हा वाला इफेक्ट अप्लाय करायचा. व्हिडिओ बघा मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला कळणार आहे. तर हे शॉर्टवाले फोटोज आहेत, ह्यांना आपल्याला इथे इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर इथंपर्यंत झालेला आहे आपला इफेक्ट अप्लाय करून शेवटच्या एक फोटोला. इथंपर्यंत झाला आहे आणि लागले ह्या फोटोला पण करायचा आहे आपल्याला असं. इथून पुढे आपल्याला वेगळा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर अशा प्रकारे आपलं झालं आहे मित्रांनो, त्यात काही विषय नाही. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला कळणार आहे की आपण इफेक्ट कसा आणि कुठे अप्लाय केला आहे. तर इथून पुढे आपल्याला वेगळे इफेक्ट अप्लाय करायचे आहेत आणि इथे वेगळे अप्लाय, असा विषय आपल्याला. तर आता व्हिडिओ क्लिपला पहिला आपण इफेक्ट अप्लाय करून घेऊ, तिथून पुढे काय सोपं जातात, काही विषय नाही. तर पहिला आपण व्हिडिओ क्लिपसाठी, हा वाला आपला फर्स्टवाला व्हिडिओ क्लिपसाठी आहे आणि हा वाला आपला सर्व फोटोसाठी आहे. तर सर्व पहिल्यांदा आपण सर्व फोटोना इफेक्ट अप्लाय करून घेऊया. तर फोटोना तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायची पद्धत तर माहितीच आहे. त्यावर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला फोटोजना इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर हे इथून पुढे आपले जे सर्व फोटोज येणार आहेत त्या सर्व फोटोजना हा वाला इफेक्ट अप्लाय करायचा आहे आपल्याला. सर्व फोटोंना करायचा आहे, फक्त व्हिडिओ क्लिप सोडून. तर मित्रांनो, तुम्ही फोटोजला सर्व इफेक्ट अप्लाय केलेला असेल असे मानून मी चालतोय. तर अशा आपल्याला फोटोज आहेत, सर्व फोटोना आपण हा वाला इफेक्ट अप्लाय केलेलाच आहे. तर आपल्याला आता काय करायचं आहे, तर जी आपली राहिलेली व्हिडिओ क्लिप आहे तर त्या व्हिडिओ क्लिपला हा वाला इफेक्ट आपल्याला अप्लाय करायचा आहे. तर ही फर्स्टवाली क्लिप आहे, यामध्ये कॉपी इफेक्ट करायचा आहे आणि आपल्या मेन प्रोजेक्टमध्ये जायचं आहे आणि सिम्पली आपल्या व्हिडिओ क्लिपला तो वाला इफेक्ट अप्लाय करायचा आहे. झालं. आणि इथून पुढे काय तुम्हाला तुमची स्टेप ती माहितीच असेल, शॅडो जोडणे. पण तुम्हाला एक स्टेप सांगतो, इथं आपल्याला स्पार्कल पण जोडायचं आहे आणि ते स्पार्कल मी कसं जोडायचं तुम्हाला सांगणार आहे आत्ता ह्या व्हिडिओमध्ये. तर अशी ही आपली व्हिडिओ क्लिप आहे, एकदम कडक अशी व्हिडिओ क्लिप आहे बघा मित्रांनो, एकदम मस्त वाटते व्हिडिओ क्लिप. तर हे असं तुम्हाला करायचं आहे. तर मी तुम्हाला मग काय सांगितलं, मी तुम्हाला 3 व्हिडिओ क्लिप दिल्या, त्यामध्ये तुम्ही कोणतीही चॉईस करू शकताय. चॉईसेस युअर्स. मी ही वाली निवडलेली आहे, तुम्ही कोणतीही निवडू शकताय, त्यात काही विषय नाही. तर आता आपल्याला इथे शॅडो जोडून घ्यायचे आहे. तर आपले फर्स्टवाले फोटोजपासूनच आपल्याला ती शॅडो एंडपर्यंत घ्यायची आहे. तर सिम्पली आपण पार एंडपर्यंत जायचं आहे. अशा प्रकारे आपण शेवटला एंडपर्यंत येऊन राहिलेला आपला पार्ट कट करून टाकायचा आहे. तर ही तुम्हाला प्रोसेस माहीतच असेल. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की आपण जुन्या अलाइट मोशनमध्ये आपले जे फोटोज होते ते फक्त 1 सेकंदापुरते आपले जे PNG होते त्या कोणताही मटेरियल आपण घेतला तर तो 1 सेकंदापर्यंतच होता. पण जेव्हापासून हे अपडेट आले तेव्हापासून हे नवीन अलाइट मोशनमध्ये आपले जेवढी आपलं शेवट सॉन्ग असेल तिथंपर्यंत आपलं ते सॉन्गच्या पुढे पण आपलं ते अप्लाय होते, त्यात काही विषय नाही. मोठं जवळजवळ 1 मिनिटापर्यंत त्याची लेंथ वाढते, तर ती काळजीपूर्वक तुम्ही सेट करून घ्या. तर आपल्याला इथे आता PNG जोडून घ्यायचे आहे. PNG आपण ती जोडलेलीच आहे, त्यात काही विषय नाही. PNGचा पण तोच विषय होणार आहे. PNG आपली शेवटपर्यंत जाणार आहे, बघू शकता तुम्ही टायमिंग इथं. तर अशी आपली PNG आहे. आता आपली जी व्हिडिओ क्लिप येणार आहे त्या व्हिडिओ क्लिपला आपल्याला मस्तपैकी असं छानसं असं
गोंडस असं स्पार्कल जोडायचं आहे. त्या स्पार्कलमुळे आपला व्हिडिओ क्लिप एकदम कडक दिसणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, स्पार्कल जोडण्यासाठी तुम्हाला सिम्पली आपल्या व्हिडिओमध्ये एक म्हणजे आपले जे प्लसवाला आयकॉन आहे त्या प्लसवाल्या आयकॉनवर क्लिक करून जी आपली व्हिडिओ क्लिप दिलेली आहे त्यावर आपल्याला सिम्पली क्लिक करायचं आहे. ते ब्लेंडिंगमध्ये जाऊन लायटनमध्ये जाऊन आपल्याला ती स्क्रीन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ते आहे ती बघा. तुम्ही जी साईड ॲडजस्ट करून घ्या जेणेकरून बॉर्डर त्याची म्हणजे इकडे तिकडे काय होणार नाही. आणि आपला जो शेवट बीट मार्कचा येतोय मध्ये त्या राहिलेला आपला पार्ट तो कट करून टाकायचा अशा प्रकारे. तर अशी आपली ती क्लिप दिसते बघा. तुम्ही हे कुठेही ठेवू शकता, त्यात काही विषय नाही. मी इथं ठेवलं आहे. तर मित्रांनो, इथून पुढे तुम्हाला असे नवनवीन कंटेंट आणि नवनवीन व्हिडिओ येतच राहणार आहेत. त्यामुळे आपल्या चॅनलला जे कोणी मंडळी नवीन आहेत त्यांनी प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि असंच विषय हार्ड करा आणि आपले व्हिडिओजना लाईक करा. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ इथून पुढे कडक असे ट्रेंडिंग टॉपिक्स येणार आहेत. तर आपण आता वॉच टाईम वाढवायला निंजा टेक्निक वापरणार आहे.